दुजाईसा कोण बळिया हे आता हरिया अनंता पासोनिया बळियाचा आम्ही झालो बळीवंता करू सर्व सत्ता सर्वावरी तुका म्हणे आम्ही जीवाचा उदारा झालो प्रीती करा गोविंदासी बळियाचा आम्ही झालो बळीवंता करू सर्व सत्ता सर्वावरी विठाला प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी सेवेकरिता निवडलेला अभंग संतश्रेष्ठ संतश्री तुकोबारा यांचा तीन चरणाचा लोकोत्तर जीवन जगल्यानंतर परमार्थिक पदावर वाटचाल केल्यानंतर काय पद प्राप्त होतं आणि त्या पदावर गेल्यानंतरचा आनंद काय असतो तो या अभंगातून व्यक्त झाला आहे. विठाला वैकुंठवासी चांगुणाबाई बाजीराव मुंडे यांच्या गोड जेवणाच्या निमित्ताने त्यांचे सुपुत्र तिघा भावंडांकडून आईसाहेबांची ही सेवा. शास्त्रापासून ते संतापर्यंत आधुनिक कवीपर्यंत सगळ्यांनी मातापित्यांचं वैभवशाली वर्णन करून ठेवलंय. मातृदेवो भव पितृदेवो भव हे श्रुती वचन आहे. आई ह्या शब्दामध्ये विश्व सामावलंय. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. जो आत्मा साक्षात ईश्वराची बरोबरी करतो त्याला आई म्हणतात. आई खरंच काय आहे? आई वासराची गाय आहे, आई लंगड्याचा पाय आहे, आई दुधावरची साय आहे. मानवी जीवनात आई आहे तोपर्यंत मानवी जीवन परिपूर्ण आहे. ज्या दिवशी जीवनात आई नाही मानवी जीवन शून्य आहे. स्वामी तिन्ही जगाचा आई विनाधिकारी. दोन गोष्टी स्वर्गापेक्षा महान सांगितल्या. जननी जन्मभूमीश्च स्वर्गादपि गरीयसे. जननी और जन्मभूमी स्वर्ग से भी महान आहे. दोन गोष्टी कळाव्यात आपल्याला. माती कळावी आणि माता कळावी. ज्याला मातीचं आणि मातेचं ऋण फेडता आलं त्यानं ह्या जीवनामध्ये सगळं कर्ज फेडून मोकळा झाला. माता आणि माती विश्वचालक परमात्म्याला सुद्धा ह्या दोन अक्षरांचा वेड लागले. विश्वाचा जनिता म्हणे यशोदेसी माता. आई माता माय ह्या शब्दानं हाक मारता यावी म्हणून विश्वचालक परमात्मा बाळ होऊन आला. हाताला धरून चालायला शिकवणारी आई आहे, बोटाला धरून लिहायला शिकवणारी आई आहे. तुम्हाला सांगू महाराज, ठेच बाळाला लागते वेदना आईला होते. आजारी बाळ पडतो झोप आईची उडालेली असते. ताप लेकराला येतो अंतकरण आईचं पोळलेलं असतं. काय आणलं म्हणणारे 10 जण आहेत पण काय खाल्लं प्रवासात म्हणून विचारणारी फक्त आई असते. विठाला देवाला दुसरं काहीच नको होतं, फक्त आई असं हाक मोठ्यांदा मारता यावी म्हणून गोकुळात रांगत आला होता तो. परब्रह्म निष्काम तो हा गवळी आघरी वाक्या वाळे अंधो कृष्ण नवनीत चोरी. फक्त आई म्हणता यावं आणि तो रचायचा सगळं नियोजन. गोपाळांना घेऊन यमुनेच्या तीरावर जायचा, माती खायचा, मुद्दाम होऊन खायचा माती. बलराम दादाला दाखवायचा पुन्हाची, बघ मी माती खाल्ली. मग दादा तर खोडीलच, धावत आईकडे जायचं, आई बघ त्यानं माती खाल्ली, आई बघ त्यानं माती खाल्ली. यशोदेनं लटकच राग राग काठी हातात घ्यावी हे त्यानं सगळं नियोजनच लावलंय. तिनं काठी घेतली की ह्याला हाक मारता येते. आई ग आई नाही खाल्ली मी माती. आई ग आई नाही खाल्ली मी माती. आई ग आई नाही खाल्ली मी माती. आई ग आई नाही खाल्ली माती. बलराम दादा हो बलराम दादा. बलराम दादा हो बलराम दादा. बलराम दादा खोट बोलतो खोट बोलतो.
हाक मारायची आई ह्या दोन शब्दाची भूक देवाला लागली. विश्वाचा चालक आहे पण आईच्या मांडीवर बसतोय, आईच्या हाताने चार घास खातोय. आई काठी घेऊन मारायला धावली तर लटकच रडतोय. नाही का काठी घेते ना यशोदा. हरी तू खोड्या करू नको रे करू नको माझे बाबा, भावनी आधरीला करी बैसविला मांडीवर, भावनी आधरीला करी बैसविला मांडीवर, मुख पसरोनी करी आ आ आ. हरी तू खोड करू नको रे करू नको माझे बाबा बाबा, हाती घेऊन या काठीश कविते जगजेठ, हाती घेऊन या काठीश कविते जगजेठ, यमुनेची माती खसी का का का. हरी तू खोड करू नको रे करू नको माझे बाबा बाबा. हे प्रेम आहे आईचं. देवाने हे सगळं घेतो, तो सहन करतो. महाराज जीवाची असली तरी आई आणि देवाची असली तरी आई. यशोदेला कृष्ण भगवान भगवंत देव म्हणून कधी वाटलेच नाही. ती फक्त म्हणायची माझा कान्हा माझं बाळ माझा कृष्ण विठ्ठल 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 विठ्ठल. जरा नजरेआड झाला ना कृष्ण महाराज कावरी बावरीच व्हायची यशोदा. दिसल त्याच्या हाताला धरून ए सांगा ना माझा कृष्ण देखिला काय कुणीतरी सांगा गे सांगा. आता होत इथे हातात फुल होत त्याचे. हाती घेऊन फूल अंगणी रांगत आले मूल, होते सारवित मी चूल मज भुली कैसी पडली कुणीतरी सांगा गे सांगा. माझा कृष्ण देखिला काय कावरी बावरी व्हायची महाराज. त्याला पाहता यावं म्हणून घराच्या बाहेर पडू द्यायची नाही, हा दिसला पाहिजे. आणि ते काय महाराज ते काय साधं रूप आहे का. अधरम मधुर वदन मधुर नयन मधुर हसित मधुर गमन मधुर शमन मधुर मधुराधिपते रखिल मधुरम. हसला तरी मधुर, बोलला तरी मधुर, चालू लागला तरी मधुर, गमनम मधुरम. अधरम म्हणजे ओठ, ओठ मधुर, दात मधुर, हसला मधुर, बसला मधुर, चालला मधुर, जीव लागला मधुर, झोपला तरी. महाराज कृष्णाला झोपवल्यानंतर यशोदा तीन तीन तास झोपत नव्हती. तीन तीन तास एकटक त्याच्याकडे बघत राहायची. वरची पापणी खालच्या पापणीला लागलेली सुद्धा सहन होत नसायची. यशोदा म्हणायची वैरीन पापणी कशाला दिली असेल देवानं, ही झपकण्याच्या वेळात मला कृष्ण पाहता येत नाही. आई इतकी वेडी झाली त्याला. ते फार गोकुळातला सुंदर प्रसंग घडतो. गोकुळामध्ये कमरेत कमाट, डोक्यात की उंच रवी, दधीमंथन असायचं ना दररोज. प्रातकाळी प्रहरा रात्री उठल्या गौळणी बाळा, नित्यानंद परमानंदे गाती मदन सावळा. आनंद असायचा महाराज. घुम घुम करीती डेरे घुमती, आनंदल्या गौळणी गौळणी छंद छंद डोलती, आनंदल्या गौळणी गौळणी छंद छंद डोलती. दधीमंथन. एका दिवशी असंच मंथन चाललंय. सकाळचे सहा साडेसहा झालेत, तेवढ्यात भगवान श्रीकृष्ण आले. आई काय चाललंय. आई म्हणली मला दधीमंथन. म्हणजे काय. अरे घुसळण म्हणजे काय. तुझं असेच आहे बघ म्हणले. तुला समजून सांगते. हे केल्यानंतर दोन पदार्थ मिळतात. ते म्हणले कोणते कोणते. लोणी आणि ताक. देव म्हणले बस तुम्ही मंथन केल्यावर फक्त दोनच गोष्टी मिळतात, ताक आणि लोणी. पठ्ठ्यानं मंथन केलं तर 14 रत्न काढित असतो. लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक सुरा धन्वंतरी चंद्रमा. आला मोठा 14 रत्न काढणारा हो तिकडं. देवानं रवीच धरली महाराज. आईचा गोंधळ सुरे. सोडी रवी सोडी बाळा करू दे मंथना, करू दे मंथना,
बारी उभ्या त्या गोपिका मारिता ती तुझला हका आली आली ती राधिका आली आली ती राधिका गावी नेत्र खुणा सोडी रवी सोडी बाळ करू दे मंथना करू दे मंथना दही दूध तुपलोनी तुझला देते शारंगपान दही दूध तुपलोनी तुझला देते शारंगपान क्षण भरी खेळ सदनी मन मोहना सोडी रवी सोडी बाळा करू दे मंथना करू दे मंथना देव म्हणले नाही मला करायचंय मला म्हटलं की धक्का मारला देवाला देव खाली पडले आणि रडायला लागले रडण्याचा आवाज ऐकून नंद बाबा आले काय झालं यशोदा म्हणली मंथन करू दे म्हणतोय म्हणतोय ना दे हो पण त्याची उंची केवढी माठ केवढा त्याला उरल करावी लागत तेवढ्याच चौरंग घेऊन आले देव याच्याबरोबर आता असतो म्हणले नंद बाबा म्हणले बघ किती हुशार लेकरू आहे यशोदा म्हणले तुम्ही डोक्यावर घेतलंय बसू दे आता चौरंगावर घे आणि करू दे मंथन देवानं मंथन सुरू केलं सुरू झालं देव नंद बाबा निघून गेले मंथन चाललं महाराज देवाचं हात पुढं मागं पुढं मागं छाती लपलप करू लागली पितांबर आहे कमरेला उत्तरीय होतं खांद्यावरती गळून पडलं मग त्याच्या माळा वैजयंती फुलाची माळ गळ्यामध्ये आहे दही मंथन करतोय आणि ते कौतुक यशोदा एकटक नजर लावून पाहते अगोदरच गोड दिसणारा कृष्ण त्यात अशा काहीतरी उठाठेवी केल्यास तर आणखीनच गोड दिसायचा यशोदा असं एकटक पाहते त्याच्याकडे पाच वर्षाचं वय देवाचं मानेवरती रुणारे कुरळे कुरळे केस उंच भरीव कपाळ धनुष्याकृती भोया आठा चाकड्यासारखं नाक त्रिकोणाकृती हनवटी सफरचंदासारखे गाल गुलाब पाकड्यासारखे ओठ सावळा वर्ण डोक्याला मोर पिसांचा तुरा गळ्यात वैजयंती फुलाची माळा कमरेला शेला गुंडाळलाय त्यात बासरी खोवलेली आहे स्वहास्य वदनानं भगवान हसले देवाचे चार दात दिसतात आणि असा तिरका बघून हसल्यामुळं डाव्या गालाला खळी पडली म्हणाल हे आईचं झालं प्रेमाचं आज वडील सांगायचेत नाही मी आईच आपल्या डोळ्यापुढे आणली मुलांनी काय करावं तिचं तर कर्तव्य ते हो मग तिचं ते कर्तव्य मग आपलं काहीतरी असेल ना फार वेगळं काहीच करायचं नाही तिनं केलंय म्हणून थोडंसं तिच्यासाठी करायचं तिनं अंगावरचं दूध दिलंय किमान त्याची जाणीव तर ठेवावी लागेल तिनं अंगावरचं दूध पाजून मोठं केलंय तिच्या म्हातारपणात तिच्या आजारपणात कधी प्रसंग पडला तर दोन चमचे तिच्या ओठात सरकवण्याची संधी मिळाली तर सोडू नका तिनं एका घासाचे 10 घास करून भरवलेत न जाणो तिच्या आजारपणात तिच्या म्हातारपणात तिला नाही चावायला आलं नाही खाता आलं गिळायला त्रास होऊ लागला तर एखादी भाकरी पातळ काला करून 2 घास तिच्या ओठात भरवण्याची संधी मिळाली तर सोडू नका तिनं हाताचा पाळणा करून सांभाळले आपल्याला तिच्या आजारपणात अलगद तिला उचलून किमान रिक्षापर्यंत न्यायची संधी मिळाली तर सोडू नका तिच्या म्हातारपणात तिला जर फारच आजारानं ग्रासलं आणि भानच नाही राहिलं आणि चुकून तिच्याकडून 1-2 वेळेला जर कपडे घाण झाले तर ते कपडे बदलायची लाज वाटू देऊ नका कीर्तनाच्या गादीवरून देवा शपथ सांगतो कपडे बदलायची तयारी जर तुम्ही ठेवली तर त्या आईच्या बदललेल्या कपड्यामध्ये जगातल्या सगळ्या तीर्थांचं दर्शन तुम्हाला झालेलं असेल बघा आम्ही कमरा बांधून बोलतो म्हणजे नुसतं बोलत नाही महाराज मी 4 वर्ष सलग 4 वर्ष 2007 ते 2011 रात्री कीर्तन करून घरी जाता आलं पाहिजे एवढ्याच अंतरावरचे कीर्तनं केले पुणे मुंबई नाशिक धुळे मालेगाव मी कीर्तनं देत नव्हतो त्याचं कारण 7 ते 11 माझे वडील एका जागेवर पडून होते अर्धांगवायून आणि माझी एकच इच्छा असायची की दररोज सकाळची आंघोळ मी माझ्या बापाला माझ्या हातानं घातली पाहिजे आणि आम्ही घालायचो महाराज दोघं भाऊ एकानं धरायचं आणि एकानं पाणी टाकून साबण लावून वारकरी संप्रदायाचा एवढा प्रभाव महाराष्ट्रावर असताना वारकरी संप्रदायाचा ज्वलंत इतिहास आपल्या डोळ्यापुढे असताना आपण आंधळेपणानं जगतो केवढं दुर्दैव आहे महाराज मला सांगा वारकरी संप्रदायाचं दैवत कोणतं आहे पांडुरंग विठोबा बर हे दैवत महाराष्ट्रात कोणी आणलंय पुंडलिकराव हे आपल्या डोक्यात आणा ना महाराज अरे परब्रह्म निष्काम असलेलं पुंडलिका भेटी परब्रह्म आले
आ ब्रह्म सनातन अंग संगे अंग संग ब्रह्म सनातन अंग संगे अंग संगे ब्रह्म सनातन अंग संगे पितृसेवा पुण्य लाडला निधा पितृसेवा पुण्य लाडला निधान लाधला सनातन ब्रह्म अंग संगे लाधला कशाच्या जोरावर पितृ सेवा पुंडलिके काय केले परब्रह्म उभे केले निष्काम परब्रह्माला सगुण साकार बनवून कटेवर हात विटेवर पाय नासागरी दृष्टी ठेवून भक्ताच्या उद्धारा करता युगे 28 उभा करून ठेवला आणि वरून सूचना दिली खट नट मूड पापी जैसे तैसे उतरी कासे आणि मी सांगितल्याशिवाय ही जागा सोडायची नाही चिडले तुको बराय विनोद केला पुंडलिका बरोबर कार्य पुंड्या अरे तुला काय वाटतं का नाही एवढा जगाचा बाप इथं आणून उभा केलास बर केला ते केला केवढा धीट आहेस तू ऐसा कैसा रे तू धीट मागे भिरकाविली अरे आता तरी दया येऊ दे बाबा तुला युगे झाले 28 अजूनही का न म्हणसी भला भला पुंडलिका मानलासी जनलोका पुंडलिक भक वैद्यराज जेने साधिले साधन वैकुंठीचे मूळ पीठ डोळा घातले अंजन पुंडलिक वैद्यराजान हा पराक्रम मातृपितृ सेवेच्या जोरावर करून दाखवला विठाला भावना शुद्ध ठेवायच्या महाराज काही तरुण मंडळ आमच्या जवळ मंकारानं करतं कीर्तन झालं की भेटतात महाराज लय सांगितलं बाबा आईला सांभाळा आईला आणि म्हातारी किरकिर करते त्याचं काय करू दे ना तू लहान असताना काय करत होता एका मुरकुलच्या पुड्यासाठी अख्ख्या गलीत लोळत होता ना रे तिनं केली का तक्रार काय एका चेंडूसाठी अख्ख्या जत्रत उड्या मारत होता ना आरडाओरडा करून केली का तक्रार तिनं हे काय महाराज आपला बालहट्ट आईनं पुरवलाय तिचा म्हातारपणीचा हट्ट आपण पुरवला पाहिजे ठीक आहे होत असतं एखाद्या वेळेला स्मृती भ्रंश होतो किरकिर होतं चिडचिड अवसान राहत नाही अंगात जेवण पचन होत नाही मग चिडचिड होते किरकिर होते करू द्या ना तिचा तो हक्क आहे म्हणून घ्या ना समजून हे काय महाराज लहान लेकराला जसं समजून घेताना तसं म्हाताऱ्याला सुद्धा समजून घेतलं पाहिजे त्यांची बुद्धी लहान लेकरासारखी झालेली असते तिनं आयुष्यभर केलंय ना तुमच्यासाठी सगळं तुमचं केलं ना मग करा ना 4 दिवस माझी विनंती आहे आमच्या सगळ्या बहिणींना हात जोडून माहेरात मायबापाला जे सुख मिळावं वाटतं ते सुख सासरमध्ये तुम्ही सासू सासऱ्यांना दिलं पाहिजे पेरलेलं उगवत असतं हे ध्यानात ठेवा तुम्हाला वाटतं माझ्या मायबापाला भावानं जपलं पाहिजे तुम्ही सासू सासऱ्याला कसंही वागवून कसं चालेल बरं तुम्ही सासू सासऱ्याला जपा तिकडं आपोआप भाऊजही तुमच्या मायबापाला जपणार आहे ते सांगावं लागत नाही ईश्वर व्यवस्था लावत असतो बहिणी भांडत्यात महाराज भावाला लय शहाणा झालास तू बापाला नीट बघनास लय शहाणा झालास बापाला नीट बघनास मी म्हणलं ताई तू कुठं राहतेस म्हणली परभणीला आणि मायबाप आरबुजवाडीत घे तुझे सासू सारसे आरबुजवाडीत ठेव तू परभणीला राहणावऱ्यापासून भावाला शिकव शहाणपणा आमच्या परळीकडं तर उठसूट लातूर का तर लेकरं शिकायला ठेवली इथं गावात शाळाच नाही तुझ्या हे लेकरं शिकायला ठेवलेत हे महाराज पळवाट आहे हे नंदीबाईलाचे काम आहेत लेकरं शिकायला ठेवलेत हे काही नाही महाराज लेकर कशा शिकायला गावात शाळा कमी आहेत का तालुक्यात शाळा कमी आहेत आणि तिथं लय जाऊन दिवा लावणार आहे नीट द्यायलंय म्हणतात नीट करते मायबापाला ते 2 वर्षात कशाची नीट देते ती नीट परीक्षा आली ना MBBS नीट करायलाय म्हणते ते बापाला नीट करायलाच गेलंय लातूरला
थांब दोन वर्ष नीटच करते ते, पैसे तर पैसे घालते पाण्यासारखे काहीच करीत नाही. मार्क बघितले की 330 527 क्लोज व्हायला लागले आणि हे 330 घेऊन येत आहे. नाही म्हणतोय तुम्ही टेन्शन दिलं आणि आता काही म्हणाल तर फाशीच घेतो, घे आता फाशी. हे लेकर शिकायला ठेवलेत, हे सोंग आहे महाराज, दादांत सोंग. मी माझे लेकर जिल्हा परिषद शाळेत शिकवलेत, अजूनही धाकटं जिल्हा परिषद शाळेतच आहे महाराज. जिल्हा परिषदेसारखी उत्तम शाळा नाही महाराज, लिहून घ्या माझ्याकडून. पण झडपीच्या शाळेत खरंच शिकवलं जातं महाराज, फक्त आपण दुर्लक्ष, पालकांनी जरा लक्ष घातलं ना त्यांना कामच आहे ना तेवढं, अमानिकपणे ते शिकवणार आहेत. तुम्ही शिकवून घ्या त्यांच्याकडून, चांगल्या उत्तम शाळा आहेत. शिक्षण हे पोरं लातूरला शिकायला ठेवले होते, काही नाही फक्त मायबाप नको त्या सून म्हणणार निला, हे मी तुमच्यासाठी सांगितलं. भाऊजाईकडून अपेक्षा ठेवताना मग तुम्ही सुद्धा त्या अपेक्षा पूर्ण केल्या पाहिजे. म्हाताऱ्याचंही तसंच आहे, थोडं थोडं म्हाताऱ्याने सुद्धा एक वाक्य लिहून ठेवा, तुम्ही कसं वागायचं ह्या म्हाताऱ्याला काय वाटतं, माझ्या सुनं माझं ऐकावं आणि माझ्या लिकीचं असं सुन माझ्या लिकीचं. वा रे म्हातारे, असं डबल डोकं कसं चालेल तुझं तरी, तुला वाटतं ना तुझी लेख सुखात राहावी, मग सून पण सुखात ठेव ना. थोड्या थोड्या गोष्टींनी संसार सुखी होतात, थोडंसं एखाद वेळेला येईल तर त्यांचा किरकिरपणा सहन करायचं, एक भावना प्रमाणिक ठेवायची. आपल्या पोरांना एक महाराज 2 रुपये खिशात खुळखुळ करू लागले ना, मी त्याला विचारलं ना, अरे आई वडील मीच सांभाळतो, हे कधीच म्हणायचं नाही महाराज. माझ्या बापाला मी सांभाळतो कधीच म्हणायचं नाही. शेवटपर्यंत एक ध्यानात ठेवायचं, मी माझ्या बापाकडं राहतो. केवढाही बंगला बांधा, माझ्या बापाच्या कृपेनं झाला म्हणावं, माझ्या बापाकडं मी राहतो म्हणावं. पुण्यामध्ये आळंदीला गेलो दर्शनाला लॉकडाऊनच्या आधी, प्रदक्षिणा करताना एक मित्र आला, मागून आवाज दिला, ओ बुवा. मी थांबलो, जय हरी. मला ओळखलं का? मी म्हटलं नाही, लक्षात येईना गड्या, रोज माणसं भेटतात, कुठवर लक्षात ठेवा. अरे तुझ्याबरोबर MA केलंय म्हणला मी, दिगंबर पाठक नावाचं होतं. अरे मी म्हणलं पाठक्या, आपण तेव्हा 42 किलोचा होतास म्हणला, आता 150 वाटायला लागलास. तो म्हणला हो चंद्र, कले कलेनं वाढतोय मी, किलो किलोनी वाढलोय. कुठं असतो काय मग चर्चा, आम्ही बसलो. त्यानं म्हणला तू कुठं आहे? मी म्हणलं गावी गेलो बाबा, 7 गेलो गावी. का गेला म्हणला? वडील आजारी होते वगैरे सांगितलं त्याला. किती भाऊ आहे तुम्ही? दोघं. थोरला काय करतो? म्हणलं शिक्षक आहे. तू? म्हणलं महाराज आहे. बरं आहे म्हणला तुमचं दोघांचं, अगदी छान. एकत्र का वेगळे? हे ठरलेलेच प्रश्न आहेत. मी म्हणलं एकत्र. वा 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 म्हणलं, चांगलं, आनंद वाटला. आजच्या काळात भाऊ एकत्र म्हणल्यास आनंद. मी म्हणलं थोरला चांगला आहे बाबा, माऊली नाव त्याचं, माऊलीचा आहे तो, सांभाळतो मला, आहे राहतो त्याच्या कृपेनं. बरं वा वा. म्हणलं आई वडील? म्हणलं वडील वारलेत. मग त्याचा प्रश्न, आई? म्हणलं आहे. काय वय असेल रे? म्हणलं मी म्हणलं 84 झाली आता. बरं वा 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 म्हणलं. मग तिला सांभाळतात का तुम्ही दोघं? मी म्हणलं नाही. नाही म्हणलं की उठूनच उभं राहिलं ते. काय बोलतो? मी म्हणलं तू ऐकलं तेच, आईला सांभाळत नाही दोघं. म्हणलं नाही. आता इतकं चिडलं ते. अरे मास्तर आहे ना म्हणला तुझा भाऊ. आता शिक्षक बिक्षक गेलं विसरून ते. तू महाराज आहे ना? म्हणलं हो. तरी आईला सांभाळत नाही. मी म्हणलं नाही. नाही म्हणलं की ते निघाला. असल्या माणसांना बोलायलाच नको म्हणला. मी चाललो. मी त्याचा हात धरला, म्हणलं थांब, तू अर्ध ऐकलंस, अर्ध ऐक ना पुढचं. मी त्याला पूर्ण वाक्य असं सांगितलं, आम्ही दोघं भाऊ आमची आई सांभाळत नाही, त्याचं कारण आम्हा दोघा भाऊंना अजून सुद्धा आमची आई सांभाळते. आईनं आपल्याला सांभाळावं, तिला सांभाळणारे आपण कोण आहेत महाराज? शेवटपर्यंत तिची कृपादृष्टी आपल्यावर असावी, तिचा आशीर्वाद आपल्या डोक्यावर असावा. वाक्य लिहून ठेवा घरी जाऊन, ज्या पोरांच्या डोक्यावर आईचा आशीर्वादाचा हात आहे आणि बापाची शाबासकीची थाप आहे, तो पोरगा तिन्ही लोकातला श्रीमंत माणूस आहे. विठ्ठला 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 विठ्ठला. त्यांचे आशीर्वाद घेत जावे. तुका म्हणे पितर आशीर्वाद देते, कल्याण इच्छिती व्हावे तया. पुत्राच्या विजय पिता सुखावत जाय, एका आईसाठी त्यांचा अट्टाहास आहे म्हणून. आणि योगायोगानं त्यांनी आई चॅनल बोलवले, म्हणजे किती नियोजन लावलं आहे त्यांनी. त्यांचा कार्य आईचा कार्यक्रम आहे. ज्या यूट्यूब चॅनलवरून कार्यक्रम शूटिंग चाललं आहे तो ते चॅनल आईच आहे. मग हे काही त्यांनी ठरवून केलं नाही, ते सहज एक योग असा. मानवी जीवनाचा प्रवास होत असताना महत्त्व शेवटाला असतं बरं का. शूर ओळखावा रणी,
साधू ओळखावा आवश्यक तो शेवट शेवटचे गोड त्याची खरे गा शेवटचा आदेश गोड भावा. तुकोबार म्हणतात आम्ही जीवनभर याज साठी केला होता अट्टहास. अरे आम्ही माग वळून पाहतो ना आम्हाला आनंद आणि कौतुक वाटतं. आमचं कौतुक वाटे नाम मंगळाचे तोला मोलाचं वाक्य ऐका महाराज. दिवस असा घालवा रात्री पडलं की झोप लागली पाहिजे. 8 महिने असे कष्ट घ्या की 4 महिने बसून खायची वेळ आली तरी पंचायत नाही झाली पाहिजे. तरुण पण असं घालवा की म्हातारपण सुखानं समाधानानं जगता आलं पाहिजे. आणि जीवनभर असा परमार्थ करा की मरणानंतरचा प्रवास सुद्धा अत्यंत सुखरूप झाला पाहिजे. विठाला मरणानंतरचा प्रवास सुद्धा सुखकर करता येतो. तुका म्हणे सुखा तुका म्हणे सुखा अंतकाळी ज्याच्या नाव आले मुखा होतो गोड प्रवास. मरणानंतरचा हाच प्रवास आहे. तुका म्हणे सुखा पार राम राम म्हणता जावो माझा उभ्या उभे. ते हिंदीमध्ये फार गोड पद आहे. इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले गोविंद नाम लेक तब प्राण तन से निकले. देवाला गारहाणच करायचं एवढंच. रोग आम्हाला होऊ देऊ नको देवा. अंतरुणावर पडायची वेळ आणू नको. मरणाच्या वेळेला यम आमच्या पुढे आणू नको. तुझं दर्शन झालं पाहिजे. आमच्या चेहऱ्यावर हसू असलं पाहिजे. आणि आमच्यासाठी समाजाच्या डोळ्यात अश्रू असले पाहिजे. जब कंठ प्राण आवे कोई रोग ना सतावे यम दर्शना दिखावे जब प्राण तन से निकले. तू पाहिजे. पीतांबरी कसी हो ये छवि मन में बसी हो होठो पे कुछ हसी हो जब प्राण तन से निकले. आम्हाला हसू चेहऱ्यावर आमच्या ठेव देवा. कबीरजीचा पण असा एक दोहा आहे. कबीरा जब हम पैदा हुए जग हसे हम रोवे ऐसी करणी कर चलो हम हसे जग रोवे. शेवट गोड यालाच म्हणायचं हो. महाराज म्हणतात आम्ही खूप अट्टहास केला परिणाम शेवट तो भला माझा बहु गोड झाला. अहो तुमचा शेवट गोड झाला. गोड झाला म्हणजे काय? आलो निजाच्या माहेरा. निजाचं माहेर म्हणजे काय? बैसले शेजारी गोविंदाच्या. आम्ही गोविंदाच्या शेजारी जाऊन बसलो. मग कुतूहलानं कौतुकानं मंडळींनी विचारलं महाराज देवाच्या शेजारी बसलात आणि तिथून तुमच्या हाताला धरून तुम्हाला कोणी ओढलं म्हणजे? महाराज म्हणले कोणाची हिंमत आहे? कोणाची हिंमत आहे? दुजाईसा कोण बळी आहे दुजाईसा कोण बळी आहे बली आहे बली आहे.
आम्ही झालो बलिवान आता हरिया अनंता पासून या शेवट गोड कशान निजाच्या माहेर आलो. निजाच्या माहेर आला म्हणजे कुठ बैसले शेजारी गोविंदाच्या शेजारून तुम्हाला बाजूला काढायला हिम्मत आहे का कोणाची. दुजा ऐसा कोण बळी आहे आता कोण दुसरा ताकदवान नाही एवढा. या अनंता पासून या हरी या अनंता पासून बाजूला सारील आशी ताकद आता दुसऱ्या कोणात आहे सांगा. आम्हाला देवापासून आणि देवाला आमच्यापासून वेगळं कोणी करू शकत नाही. मग वेगळं करणारे कोण आहेत एरवी. मग आपण वेगळे का झालोय त्याचं कारण आहे आपण त्या शत्रूच्या तावडीत सापडलोय. काम क्रोध मद मत्सर दंभ आणि अहंकार ह्या षडविकारांनी आपल्याला वरताबा मिळवलाय. इंद्रियाची दिने आम्ही केलो नारायण. आपण काम क्रोधाचे गुलाम झालो. काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भव हा महाशनो महापापमा विद्येनम इह वैरिनम. ज्ञान निधीचे भुजंग विषयदरीचे वाघ भजन मार्गीचे मांग मारक जे यांनी मानगुट पकडली ना आपली महाराज आपलीच कशाला महाराज. इंद्र चंद्र की क्या क्या भई सबको मालूम है जी. नारद की तो भई नारदी ऐसी मानगुट पकडली ह्या लोकांची. इंद्रा पडली भग चंद्र झाला काळा नारद चुकला चाळा भजनाचा. अहो हे चिल्लर पार्टी सोडा हो. सगळ्यात मोठा देव कोणता महादेव. त्याची पण वाट लावली ह्या गिरायकाने. महादेव बडा देव सब देवों का बाबा बिल्ली निके पीछे लगे करे तोबा. कपडेच फाडतो महाराज हे. कामाजी कोतवाल याने नाडिलो बहुतासे हरिहाराची अब्रो घेतो भय नाही दासी. दासी हरिहाराची अब्रो घेतो भय नाही दासी. जमदानी दुर्वास नाडिले महान महाऋषी. जमदानी दुर्वास नाडिले महान महाऋषी. साधे गिरायक आहेत का हे महाराज. हरी हराची बेइज्जतच करतो महाराज. कपडेच फाडतो. जमदग्नी दुर्वास नाडिले महान महान ऋषी. आणि पुन्हा एकटं नाही ते कामाजी पिलू. त्याला फौजदार साथीला मिळाला. क्रोधाजी फौजदार तोही मिळाला त्यासी. धडकच आहे वो आहे. यडका मदन तो केवळ पंचान. धडक मारली शंकरा केला ब्रह्मयाचा मातेरा. इंद्र चंद्रासी दरारा लाविला जेने लाविला जेने. यडका मदन तो केवळ पंचानन. यडका मदन तो केवळ पंचानन.
हवेतून सुटले, त्यांनी देवाची शेजार पटकावली. तुकोबाराय म्हणतात, आमच्या छातीला हात लावून आम्ही बोलू शकतो. हा इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी, इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी, इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी. म्हणून बैसले शेजारी आणि तिथून उठायचा हिशोब नाही, लावायचाच नाही कोणी, कारण दुसऱ्यात हिंमत नाही. तुकोबार आहे, आता आम्हाला सगळं कळलं. तुमचा शेवट गोड झाला, तुम्ही माहेरला आलात, माहेरला आलात म्हणजे गोविंदाच्या शेजारी बसलात, तिथून तुम्हाला कोणी उठवायची हिंमत करू शकत नाही. आता आमची एकच इच्छा आहे, तुमच्यासारखं आम्हालाही आपलं कुठं कडेला बगलला बसायची संधी मिळाली तर. महाराज म्हणले, का नाही, सकाळ अशी येथे आहे यारे यारे, कोणीही येऊ शकतं तिथं बसायला. मग तिथं बसायला येण्यासाठी काय करावं लागतं? महाराज म्हटले, जीवावर उदार व्हावं लागतं. जीवावर शेवटच्या भाने आता भाने आता जीवचा उधार तुका भाने आता आम्ही.
देवाच्या शेजारची जागा जर पटकवायची तर जीवावर उधार व्हायला पाहिजे. तू का म्हणे आम्ही जीवाच्या उधार झालो प्रीतिकरा गोविंदासी प्रीतिकरा झालो जीवावर उधार झालो देह जावो अथवा राहो या भूमिकेत आम्ही जगलो आणि सर्वस्व देवाला समर्पित केलं. ती जागा आपल्याला सोपा उपाय सांगितलाय वासुदेवामध्ये काही थोडा बहुत लाग पाठ करा भक्तिभाव धरा बळकट तन मन ध्यान द्या लावणी राहा नीट जरी करण्यासेल गोड सेवटगा. मग काय काय करा आधी राम राम स्मरा आधी लाहो करा आधी मूळबंदी गाठ घाला आधी वाऊग्या उपाधी सांडा आधी गोविंदी लक्ष लावणी राहा जरी शेवट गोड करणे असेल. हे सगळं आधी करायचं मग शेवट गोड होतो. तुकोबाराय म्हणतात आम्ही सगळं केलं म्हणजे जीवावर उदार झालो आणि देवावर प्रेम करत राहिलो परिणामतः ती जागा मिळाली. तशासाठीच या देहाची योजना असते. येण्याची शरीरे शरीरा येणे सरे किंब होणा हिरधारे शिरापडे असा प्रवास करावा सगळ्यांनी. तो घडावा म्हणूनच गोड जेवणाला कीर्तन असतात. संदेश मिळावा समाजाला समाज जागा व्हावा आणि किमान मरणाच्या बाबतीमध्ये त्यानं आपली व्यवस्थित तयारी करून ठेवावी. आपल्याला जायचं आपण हे विसरलो महाराज. बाकी बऱ्याच गोष्टीत नुकसान झालं असेल पण कोरोनानं एक गोष्ट दाखवून दिली की मरणाच्या बाबतीमध्ये कोणी स्वतंत्र नाही. वैकुंठवासी चांगुणाबाई बाजीरावजी मुंडे यांचं गोड जेवण त्यांचे सुपुत्र बालाजीराव प्रल्हादराव भरतराव तिघा भावंडांकडून आईसाहेबांची ही सेवा तेव्हा या तिघाही भावांना आईचा आशीर्वाद मिळावा आणि तिघा भावाकडून पारमार्थिक कार्य वृद्धिंगत होत राहो एवढी कामना आईसाहेबांना उपस्थित सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून सेवेला विराम. ज्ञानेश्वर